काँग्रेसचे बालिश असलेले मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी देवेंद्रजी फडणवीसांना नागपुरातही जल आक्रोश मोर्चा काढा, आम्ही सामील होऊ अशा पद्धतीचं आवाहन केल्याचं एका खाजगी वृत्तवाहिनीला मी पाहिलं. आम्ही या शहरातल्या अनुसूचित जाती वर्गातल्या रमाई घरकुल आवास योजनेच्या लाभार्थ्यांना 40 करोड रुपये अनुदान जे या महाविकास आघाडीनं थकवलेलं आहे ते तत्काळ प्रभावाने द्या यासाठी मोर्चा काढला. आम्ही केंद्र सरकारनं दिलेलं प्रतिमानशी 5 किलोचं रेशन तत्काळ प्रभावाने इथल्या लाभार्थ्यांना द्या यासाठी मोर्चा काढला. आम्ही तुम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे वीज बिल कमी करू, 100 युनिट 200 युनिट त्यासाठी आम्ही मोर्चा काढला. नवे वेळोवेळी आंदोलन केलं. लोंढेजी, तुम्ही आमच्या या भारतीय जनता पक्षानं काढलेल्या मोर्चात सामील होण्याचं धारिष्ट दाखवाल काय? अहो, तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री असताना लातूर सारख्या शहरामध्ये देवेंद्रजींनी रेल्वे वॅगननी पाणी आणून दिलं पिण्याचं. नांदेड आज पाणी, नांदेडमध्ये पाणी नाही, जालन्यात पाणी नाही, अशा मराठवाड्यातल्या अनेक शहरांमध्ये गावांमध्ये आज पाण्याचा ठणठणाट आहे. तुमचं सरकार स्वातंत्र्योत्तर एवढ्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये नेमकं तुमच्या काँग्रेसच्या सरकारनं काय केलं? आणि कोलांटुड्या मारण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लोंढेंनी जाब देण्याची वेळ आलेली आहे. आम्ही तर मोर्चे काढूच, परंतु नागपूरमध्ये पाण्याची अडचण आहे काय? तर जे महाविकास आघाडी सरकारच्या नियंत्रणात काम करण्यात असलेला आजच्या महानगरपालिकेचे प्रशासक असलेले त्यांनी नियोजन कोणत्याही पद्धतीचं पाण्याचं केलेलं नाही, आणि म्हणून पाण्याचं कृत्रिम दुर्भिक्ष या नागपूर शहरामध्ये आज आम्हाला दिसत आहे. याचं जर नियोजन सरकार प्रशासनानं योग्य पद्धतीने केलं असतं तर नागपूरमध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण कोणत्याही पद्धतीने दिसली नसती. आम्ही पाण्याच्या टाक्या एवढ्या नागपूर शहरामध्ये बांधलेल्या आहेत. आम्ही पिण्याचं पाणी नळ लोकांच्या घरापर्यंत पोहोचत केलेल्या अमृत योजनेच्या माध्यमातून. काँग्रेसनं त्यांच्या सत्ता काळात नेमकं काय केलं याचा जाब देण्याची गरज आहे. आणि मग होय, आम्ही तर मोर्चे काढतोच, परंतु विरोधी पक्ष म्हणून तुम्ही एक तरी मोर्चा आतापर्यंत काढलेला आहे का? आणि जनतेच्या समस्येसाठी लढलेला आहात का? याचं आत्मचिंतन करण्याची गरज लोंढेजी तुम्हाला आहे. आणि म्हणून हे फुकटचं आव्हान आणि नाटकी सल्ले देण्याचे धंदे बंद करा, कारण जनता तुमच्या या धंद्यांना कंटाळलेली आहे. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.